चित्रित आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या समोर भाषण करण्याचा खूप आनंद होत आहे। या दिवशी 1950 साली आपले संविधान लागू झाले, म्हणूनच आपण दरवर्षी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करतो। या वर्षी 26 जानेवारी 2026 रोजी आपण भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत। भारत हा एक महान आणि सुंदर देश आहे। आपल्या भारतात अनेक भाषा, अनेक सांस्कृतिक आणि अनेक सण आहेत, तरीही आपण सर्वजण एक मोठे कुटुंब असल्यासारखे एकत्र राहतो। यालाच विविधतेतील एकता असे म्हणतात। आपले संविधान आपल्याला हक्क आणि कर्तव्य देते, ते आपल्याला सर्वांचा आदर करायला सांगते आणि देशावर प्रेम करायला शिकवते। प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आपल्या महान नेत्यांचे स्मरण करतो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिले, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस असे अनेक महान नेत्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी खूप मेहनत घेतली। आपण त्यांच्या त्यागाचे नेहमी स्मरण ठेवले पाहिजे। त्यांच्यामुळेच आपण या स्वतंत्र भारतात जगत आहोत। आज नवी दिल्ली येथे भव्य संचलन परेड होते। सैनिक, पोलीस आणि शाळेतील विद्यार्थी या संचलनात सहभागी होतात। हे संचलन भारताची शक्ती आणि संस्कृती दाखवते। आपला ध्वज आपल्या अभिमानाने फडकला जातो। जेव्हा मी ध्वज पाहतो तेव्हा माझे मन आनंदाने आणि अभिमानाने भरून येते। आपल्या ध्वजाला 3 रंग आहे। केशरी रंग धैर्याचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांतीचे प्रतीक आहे, हिरवा रंग प्रतिकाचे प्रतीक आहे। अशोक चक्र आपल्याला नेहमी योग्य मार्गावर चालण्याचे संदेश देते। एक विद्यार्थी म्हणून माझेही काही कर्तव्य आहे। मी मोठे शिक्षण घेतले पाहिजे, मी माझ्या शिक्षकांचा केला पाहिजे, मी माझ्या मित्रांना मदत केली पाहिजे, मी माझ्या शाळेचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे। आपण कोठे कचरा टाकू नये, पाणी आणि झाडे वाचवली पाहिजे। आपण सर्वांशी प्रेमाने आणि दयाळूपणे वागले पाहिजे। असे केल्याने आपण भारतात चांगले नागरिक बनू शकतो। आज आपण सर्वजण चांगले, प्रामाणिक आणि जबाबदार नागरिक बनण्याची शपथ घेऊया। भारत सुंदर आणि आनंदी बनवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करूया। मला भारतीय असल्याचा अभिमान आहे। जाता जाता एवढेच सांगेन, जाता जाता एवढेच सांगेन, उत्सवतीन रंगांचा दाभाडी सुजला, उत्सवतीन रंगांचा दाभाडी सुजला। नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला। जय हिंद, जय भारत। धन्यवाद। तुझ पे कोई गम की आज